नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या खादार जोडी या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत ओतूर येथील किगा आईस्क्रीम्स मध्ये. चला तर मग आता एक्सप्लोर करूया किगा आईस्क्रीम्स आणि त्यांच्या विविध व्हरायटीज बघूयात आईस्क्रीम मधल्या. नमस्कार ताई. नमस्कार. तर काय खासियत सांगाल तुम्ही किगा आईस्क्रीम्सची? आमच्याकडे किगा आईस्क्रीम मध्ये टोटल 55 वेगवेगळे फ्लेवर आहेत. त्याच्यामध्ये आमची स्पेशल पेशवाई थाळी आहे. पेशवाई थाळीमध्ये पारंपरिक फ्लेवर, शाही तुकडा, बदाम हलवा, रॉयल क्रीम असे पारंपरिक फ्लेवर आहेत सगळे. क्रीमचे आपण वेगवेगळे फ्लेवर बघितले असतील, पण आपल्याकडे जे युनिक फ्लेवर आहेत ते साजूक तुपातील पुरणपोळी, उकडीचे मोदक, तिळगुळ लाडू, बदाम हलवा, रॉयल क्रीम, गुलकंद, शाही तुकडा, परत फ्रूटमध्ये लिची चेरी, फ्रूट ओव्हरलोड, कोकोनट क्रीम, रेड पेरू असे अनेक फ्रूटचे पण फ्लेवर आपल्याकडे अवेलेबल आहेत. आपल्याकडे मँगो सीझनला मँगो स्पेशल मँगो थाळी पण भेटते. त्याच्यामध्ये आपल्याला मँगोचे केशर पिस्ता, मँगो मंदारिन, किंग अल्फान्सो, मँगो कॉलर्ड असे प्लस मँगो मस्तानी पण ॲड असते मँगो थाळीमध्ये. आपण निसर्गामध्ये इंद्रधनुष्याचे 7 कलर, तसे आईस्क्रीम मध्ये पण आपल्याला रेनबो संडे म्हणून भेटत असतो, ज्याच्यामध्ये पण आईस्क्रीमचे आपल्याला 5 फ्लेवर मिक्स भेटत असतात. जे पण रेनबो संडे आणि इंद्रधनुष्य नाही का मिक्स कॉम्बिनेशन म्हणू शकतो, असं आईस्क्रीम मध्ये पण आपल्याला उपलब्ध आहे. पण आपल्या किगाची स्पेशल पेशवाई थाळी बनवणार आहोत. तिळगुळ लाडू, पुरणपोळी, रॉयल क्रीम, बदाम हलवा, शाही गुलकंद, शाही तुकडा, साजूक तुपातील उकडीचे मोदक, स्पेशल मँगो मस्तानी. तर अतिशय रॉयल अशी टेस्ट असणारी ही किगाची स्पेशल पेशवाई थाळी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. एकदा नक्की किगा ह्या आईस्क्रीम शॉपला नक्की भेट द्या. तर अतिशय सुंदर अशी टेस्ट होती ह्या किगा आईस्क्रीमची. ह्या ठिकाणी आम्ही पेशवाई थाळी ऑर्डर केली होती. तर त्या पेशवाई थाळीमध्ये आम्हाला गुलकंद, पुरणपोळी, परत तिळगुळ
हे असे फ्लेवर्स पाहायला भेटले जे की आपण रेग्युलरली घरामध्ये आपण खाण्याचे पदार्थ असतात. तर अशा प्रकारचे आम्हाला विविध फ्लेवर आम्हाला या ठिकाणी भेटले आईस्क्रीमचे. तर अतिशय छान अशी टेस्ट होती त्यांची. नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या खादडजोडी ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.